ओम साईराम, जय श्रीराम. निसर्ग प्रेम टीम NP आणि OSR NP ब्लॉगमध्ये तुमचं मनापासून स्वागत. आणि आज आपण योगा केला, थोडाच केला यूट्यूबवरच बघून. हे बघा योगा मॅट आहे आर्मीचं आणि वातावरण किती सुंदर आहे बघू शकता. घरावरती आहे मी, पक्ष्यांचा किलबिलाट, थंडगार हवा, काल रात्री पडलेला पाऊस. विचार करा, ही फ्रेश हवा, मातीने भिजलेली. आवाज ऐका आता इथला निसर्गाचा. आणि इथं दोन कावळे कायम असतात. मला हे सांगायचं आहे, या निसर्गाच्या सानिध्यात किती बरं वाटतं. डोळं बंद केले की कुठंतरी फिरायला जावं वाटतं. असंच भटकंती निवांत लाईफ. आणि योगा केल्यामुळे एक जरा माइंड वेगळंच काम करायला लागतं. भारी वाटलं. आजचा दिवस खूप छान आहे. काही यूट्यूबवरती पॉझिटिव्ह व्हिडिओज पाहिल्या. आणि सूर्यनारायणाचं दर्शन घ्या. कुठे गेले सूर्यनारायण? हे जय सूर्यनारायणा. व्हिडिओ खूप मोठी होती आहे. आणि मी नवीन हेअरकट मारला एक रोहितचा बघून आर्मीतला. ते सेट व्हायला थोडा वेळ लागेल. चला आता थोडं वर्कआउट व्यायाम करू. मोराचा आवाज आहे का? बघा तिकडून एक मोर उडत आला. बघा बघा बघा, काय छान वातावरण आहे राव. भारी वाटतं रे. सकाळ सकाळ उठलं ना, आणि त्यात आता थोडं थोडं गारठं लागायला लागलं आणि गरम गरम ऊन आहे. चला आवरूयात आणि निघूयात ऑफिसला. आज काही जिमला गेलो ना, इच्छा नव्हती. सो नेहमी आनंदी सुखी राहावा, लाईफ एन्जॉय करत राहावा, कामधंदा पण करा आणि स्वतःसाठी वेळ काढा. धन्यवाद. जय श्रीराम प्रभू.